अरे तुला 2-3 पानं सांगितले होते, एकच आणलं का रे पान? चांगले पाहिजे अजून. नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. इडलीच्या सर्विंगची तयारी चाललेली आहे. म्हणजे मी त्याला सांगितलं होतं की अजून छान 2-3 पानं. कारण कसं असतं की साऊथ इंडिया म्हणजे केळं, नारळ, तांदूळ हे सगळे प्रकार असतात आणि तिथे खास करून इडली वगैरे केळाच्या पानावर जर सर्व केली तर मस्त लागते. मी तीच तयारी याला सांगत होतो की केळाची पानं आणि मी हे घेऊन घेतलं आहे. सगळ्यात पहिले आपण 3 वाट्या तांदूळ घेऊ. आणि 1 वाटी उडदाची डाळ, मेथी दाणा, याला आपण एका पाण्याने पहिले धुवून घेऊ. धुताना खूप खसखसून असं धुवायचं नाही. बस. हे आपण कमीत कमी 4-1 तास भिजवून ठेवू. 4 तासानंतर हे छान भिजलेलं आहे. आता याची एक गंमत अशी असते की आमचे एक ओळखीचे अण्णा होते, त्यांनी मला सांगितलं की आता तर आपण मिक्सरमध्ये हे बारीक करताय, मिक्सरमध्ये बारीक करताना थोडं थोडं वापरा, थोडं थोडं बारीक करा, एकदम बारीक करू नका. आणि त्यामध्ये जे पाणी घालतो तर हेच पाणी घालायचं. हे जे भिजवलेलं जे पाणी असतं तेच पाणी जर घातलं तर ती इडली छान फुलते. हे जरी आत्ता मिक्सरमध्ये आपण करत असलो तरी तुमच्याकडे जर टेबल टॉप रगडा असेल तर त्याच्यावर केलं तर उत्तम होतं. कारण त्याच्यात कसं गॅस हवा ती शिरते. आता मी काय करणार आहे की याचं लीड जे आहे वरचं मिक्सरचं ते काढून घेणार, त्याच्यामुळे याच्यामध्ये हवा शिरेल. आपण याला बारीक करून घेऊ. आता याच्यात गंमत कशी असते की पीठ दळताना एखादं पीठ जर पातळ झालं तर दुसरं जे पीठ आपण दळतो ते थोडं घट्ट ठेवायचं. म्हणजे पहिली जी तुमची चूक आहे ती मिटल्या जाईल. आता जसं हे थोडंसं माझ्या हातून पातळ झालं, आपण हे घट्ट करू. आवाजातच बघा कसा फरक पडला. पहिले झर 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 झर, आता म्हणून समजायचं की रागोबा झालेला आहे. याला बघा आता हे थोडं छान असं घट्ट झालेलं आहे. चालेल, याला काढून घेऊ आपण. आता यामध्ये आपण जेव्हा तांदूळ घेतो, मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला की 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. उडदाच्या डाळीचे प्रकार साऊथमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळे मिळतील, पण आपल्याकडे जी उपलब्ध असेल सोललेली म्हणजे सालं नसलेली उडदाची डाळ आणि त्याच्याबरोबर तांदूळ. तर काही लोक तांदूळ जे घेतात तर 1 वाटी साधा चिन्नोर किंवा तुमच्याकडे दुबराज असेल, कालीमूछ असेल तो, आणि 1 वाटी बॉईल राईस म्हणजे उकडा तांदूळ. या दोघांचं मिश्रण करून मग तांदूळ येतं. म्हणजे समजा तुम्ही 3-1 प्रमाण घेत असाल तर 1.5 वाटी साधा तांदूळ, 1.5 वाटी बॉईल राईस, 1 वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घेऊन इडलीचा फडशा पाडायचा. आता याला छान आपण एकत्र केलं आणि नंतर याला झाकून उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. इथे उबदार जागा आहे, मी इथे ठेवतोय. साधारण 8 तास याला आपण ठेवूयात. छान फुलून वर येईल आणि त्याच्या इडल्या बनवू. आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये काय होतं की फर्मेंट व्हायला वेळ लागतो. मग ओव्हरनाईट तुम्ही हिवाळ्यामध्ये ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये एक 5.5-6 तासामध्ये हे होऊन जातं. तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर आता हिवाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही जर कुकरमध्ये ठेवलं, कुकरमध्ये ठेवायचं, कुकरमध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं, त्यात ठेवायचं, कुकरला झाकण लावायचं आणि तो कुकर जो आहे तो उबदार ठिकाणी ठेवून द्या. तुमचं पीठ छान फर्मेंट होऊन वर येईल. ही हिवाळ्यासाठी टीप झाली. उन्हाळ्यामध्ये कुठलीही टीप नाही, ते तसंच फर्मेंट होतं. आता काही लोक इडली बनवताना, जसं आपण आता डाळ तांदूळ एकत्र केलं, तर काही लोक इडलीचा रवा वापरतात. तर इडलीचा रवा नेमका कधी वापरावा हा प्रश्न तुमच्या मनात असेल तर काही करायचं नाही. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, धुवून तिला भिजवायचं, भिजवल्यानंतर असं वाटायचं आणि वाटल्यानंतर इडलीचा रवा मिक्स करायचा आणि त्याच्याबरोबर मग याला फर्मेंट करायला ठेवायचं.
तर इडलीचा रवाचं प्रमाण आणि डाळीचं प्रमाण सारखं सारखं घेतलं तरी चालेल किंवा 3-1 असं प्रमाण घेतलं तरी चालेल. म्हणजे 3 वाट्या इडलीचा रवा, साधारण एक 2-2.5 तास 3 तास भिजवून वाटलेली उडदाची डाळ. म्हणत होतो मी तुला केरा कथा, मी ते इडलीचं ठेवलं आहे. नमस्कार. आपण इडलीचं जे ठेवलं आहे त्याला 7-8 तास होऊन गेल्यात. तोपर्यंत बाकी कामं केली मी आणि येस बऱ्यापैकी फुललेला आहे. एक छोटी टीप तुम्हाला देतो. काल आपण जेव्हा इडलीचं पीठ घेतलं होतं तर बोल छोटा होता. नंतर माझ्या लक्षात आलं की ते फुलेल आणि बाहेर येईल, म्हणून मग मी मोठा बोल घेतला, त्याच्याखाली हे ताट ठेवलं आणि त्याच्यावर हे झाकण ठेवलं. हे तुम्हाला असंच करायचं आहे. कारण काय होतं की कित्येक वेळ आपल्याला अंदाज नसतो, एखादी डाळ जुनी असते, नवीन असते, त्याच्यामुळे सुद्धा इडलीचं जे बॅटर असतं ते फुलण्यात कमी जास्तपणा होतो. तर म्हणून समजा जास्त वाढलं तर ते खाली पडेल, म्हणून मी बोल बदलला आणि हे पीठ तयार आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडं पाणी आणि हे घातल्यानंतर एकत्र करू. हे जे फुललेलं आहे ना, हे स्पोरी जे होतं, हां असं पाहिजे, मग मजा येते. आता इडलीचा स्टँड आपण स्टीमर जो आहे तो गरम करायला ठेवलाच आहे. थोडं तेल घ्यायचं हातावर आणि याला लावून घ्यायचं. असं काही जण काय करतात, कमर्शियली जेव्हा करतात, मोठ्या मोठ्या इडलीचे स्टँड असतात, मग प्रत्येकाला तेल लावणं उशीर लागतो, वेळ लागतो, तर ते सरळ कापड टाकतात त्याच्यात, पातळ कापड, त्याच्यावर मग असं त्याला टॅप करून मग त्याच्यावर इडलीचं बॅटर टाकतात आणि नंतर मग सरळ कपडा उचलायचा, टर्न करायचा, काढायचा, इडल्या मोकळ्या. येस. चला आता हे भरूयात. पण ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की ठीक आहे, हे असं घोटायला वगैरे हा डाव चमचा हा ठीक आहे, फ्लॅट आहे, पण हे टाकताना कसं होतं की ह्याच्यात बरोबर टाकल्या जात नाही. म्हणून मग काय करायचं, असा छान गोल डाव चमचा घ्यायचा आणि हलक्या हाताने इडलीचं बॅटर साधारण पाऊण भरायचं. आता हे शेवटचं जे आहे ते थोडं आपण वेगळ्या पद्धतीने करू. असे थोडेसे गाजर घालू, थोडं काहीतरी एक वेगळं मुलांना वगैरे आपण करत असू तर आपण असं. फक्त याच्यात हिरवा रंग कुठला टाकू नका, कारण हिरवा जर रंग तुम्ही घातला तर तो काय होईल, फेड होईल, कारण गरम जेवढा होईल त्याचा रंग जाईल. गाजराचा रंग टिकतो व्यवस्थित. आता याला आपण स्टीम करू एक 10 मिनटं छान व्यवस्थित. चला झाकण ठेवू. आता याच्यात बघा गंमत कशी असते की नॉर्मल कुकर जो असतो तर त्यावेळी साधारण 10 ते 15 मिनटं पहिले हाय फ्लेमवर शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर लो फ्लेमवर, म्हणजे जसं एक 5-7 मिनटानंतर लो फ्लेमवर मंद आचेवर करायचं. 15 मिनटं लागतील तोपर्यंत काय करायचं, चटण्या बिटण्या असतील त्या करून घ्यायच्या, सांबार करून घ्यायची, ही तयारी असते. चटण्यांमध्ये इतके प्रकार आहेत, साऊथमध्येच इतके वेगवेगळ्या प्रकाराची चटणी होती. अल्लम पचडी, सिंटकाय पचडी, त्याच्यानंतर खोबऱ्याची साधी चटणी, इतके त्याच्यानंतर पूड चटणी, काहीच नसतं तर ती पूड घेतात, त्याच्यामध्ये तेल तूप घालतात, काहीतरी मिक्स करतात आणि इडलीबरोबर खातात. शेवटी खाणं हे महत्त्वाचं, पण ते कसं खातो, कसं करतो हे समजणंही महत्त्वाचं, आणि त्यासाठी असतं मास्टर रेसिपीज. आता हे जे पीठ आपण केलेलं आहे इडलीचं, याच्यापासून डोसासुद्धा तयार होऊ शकतो, उत्तपम तयार होऊ शकतं. याच्यानंतर तुम्ही काही लोक काय करतात की रवा डोसा ज्यांना बनवायचा असतो तर हे थोडंसं पीठ त्याचं घेतात, त्यामध्ये रवा घालतात. या पिठामुळे त्याला थोडासा एक आंबूसपणा येतो आणि रवा डोसासुद्धा याचा उत्तम बनतो. काही लोक जेव्हा हे करतात काय आप्पे, त्याच्यामध्ये सुद्धा हे पीठ वापरू शकतो. स्प्रिंग डोसा नावाचा एक वेगळा प्रकारसुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे, तो तुम्ही बघा. तो केल्यानंतर मुलांना डब्यात दिल्यावर मुलं खुश होतील हमखास, ही माझी गॅरंटी आहे. पण त्यासाठी तुम्हाला बघत राहावं लागेल मास्टर रेसिपीज, नाही का. चला ह्याला थोडासा स्टीम करू आपण. एक 10 ते 12 मिनटं आपण ठेवूया. इडली आपली झालेली आहे आणि ती सुरी अशी खुपसून पाहिजे, ती क्लीन बाहेर निघाली तर ओके. याला एक 2-4 मिनटं आपण छान थंड होऊ देऊ आणि नंतर सर्व करू. चला 5 मिनटानंतर हे थंडही झालं आहे. हा चमचा असा छान ओला करायचा आणि नंतर या इडलीला असं जागा करून असं गोल व्यवस्थित असं करून, येस.
तर अशा छान इडल्या बनवा, त्याच्याबरोबर सांबार, चटणी, वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार असे करा आणि एखाद्या दिवशीचं जेवण जे असेल ते साऊथ इंडियन करायचं. मग त्याच्याबरोबर इडली आहे, वडा आहे, सांबार आहे आणि ते कसं झालं हे आम्हाला कळवायचं कमेंट बॉक्समध्ये. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मास्टर रेसिपीज.